वेलकम टू माय यूट्यूब चैनल। मी अश्विनी आंबरे आज तुमच्यासाठी घेऊन आले टर्बिनची टूटी फुटी। चला तर मग आज आपण शिकूया टूटी फुटीची रेसिपी। ही आहे पूर्ण एक टरबूजची साल जे आपण कचऱ्यामध्ये टाकून देतो। त्याचे आपण खालचं हे कवर घेतलेलं आहे, त्याचं आपण पूर्ण हे हिरवं साल आणि उरलेली ही थोडी थोडी राहिलेली ही लाल साल जे आहे आपण ते टरबूजाचं हे काढून टाकणार आहोत। आपण हिरव्या कलरचं कवर छोटे छोटे अपन पीसेस मध्ये ना कट करून घेऊत। हे पूर्ण या वाटीनं तीन वाट्या याचे टरबूजचे पीस तीन वाट्या झालेले आहेत। आता आपण याला एका कढईमध्ये घेऊत। आपण या टरबूजच्या पीसमध्ये एक तीन ते चार वाट्या पाणी मिक्स करू। हे पूर्ण आपण पाणी मिक्स करून ना गॅस ऑन करून गॅस आपण फुल ठेवायचा आहे आणि याला एक 10 ते 10 मिनिट आपण उकळी घेऊन झाकून ठेवत। झाकून ठेवल्यामुळं याला लवकर उकळी येईल। उखळी आलेली आहे, आपण आता गॅस बारीक करून घेऊत। पूर्ण पाणी पाणी झालं पाहिजे, पूर्ण फोडी ह्या पाणी पाणी दिसल्या पाहिजे। तसं आपण ह्याला उकळून घ्यायचं, अजून आपण जरा 2 मिनिट ठेवायचं आहे। बारीक असर ते छोटा पण पूर्ण असं फोडी पाणी पाणी दिसल्या पाहिजे। हे आता आपलं झालेलं आहे, आपण आता याला एका चाळणीने पाणी गाळून घेऊत। हे पाणी वेगळं करून आपण पूर्ण पीसेस याच्यामध्ये काढून घेतलेले आहेत। आता आपण एक कढई घेऊत, त्यात एक वाटी साखर घालून घेऊत आणि एक वाटी पाणी घ्यायचं। एक वाटी साखर आणि 2 वाट्या पाणी आपण यात घालून घेतलेलं। आपण आता गॅस ऑन करू आणि पूर्ण पूर्ण आपण साखर विघळून घ्यायची। यामध्ये साखर पूर्ण विघळेपर्यंत आपण याला गरम करायचं आहे।
आणि त्यामध्ये आपण ते टरबूजचे पीस घालून टाकू. साखर पूर्ण विरघळलेली आहे तर आपण त्यामध्ये मिक्स फ्रूटचं इसेन्स घालून घेऊ, त्यासाठी स्वाद येईल छान. पूर्ण हलवून घेऊ. आता ही तुटीफुटीचं आपण पूर्ण उकळून घेतलेले पीसेस पूर्ण गाळणीमध्ये काढलेले ह्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि याला एक 10 ते 15 मिनटं ह्या चाचणीमध्ये उकळून घ्यायचं आहे. आपण गॅस फुलच ठेवायचा, म्हणजे त्याला झाकून ठेवू, उकळी लवकर येईल. एक मिनिट आपण याला झाकून ठेवून नंतर गॅस बारीक करून ठेवून टाकतो. पूर्ण पाकात झालं उकळून, आता आपण याला 2 बाउलमध्ये कलर थोडे थोडे घालून त्यामध्ये काढून घेऊत. गॅस बंद करून टाकतो. मी एक रेड कलर आणि एक ऑरेंज कलर घेतलेला आहे. कलर हा आपण पूर्ण मिक्स करून घेऊ. आपण आता हे पूर्ण 3 ते 4 तास असंच भिजत घालून झाकून ठेवत. तीन तासानंतर हे आपले पूर्ण भिजलेले चे तुटीफुटी पूर्ण लाल झालेली आहे, ऑरेंज झालेली आहे. पण आता हे दोन्ही पण एक चारणी घेऊत आणि ह्याच्यामध्ये गाळून. आणि जे पाणी आता ह्याच्यामध्ये खाली उरलेलं आहे आपण ह्याला शरबतसाठी आपण यूज करू शकतो. ह्याला 2 ते 2.5 तास आपण पाणी निसरू द्यायचं. पूर्ण पाणी निसरून घ्यायचं. ही चेरी आता पूर्ण पाक्याचा खाली नितरलेला आहे. आपण हे पाक नितरलेला खालचा पाक आपण शरबतासाठी पण वापरू शकतो. ही चेरी आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊ आणि हिला फॅन खाली एक 6 तास हडकू देऊ.
6 तासांनी आपली चिकरी रेडी होऊन जाईल। आता फॅन खाली आपण याला हडकायला ठेवून टाकू। 6 तास आपण याला फॅन काढी ठेवलं होतं, हे पूर्ण याचा चिकटपणा कमी झालेला आहे। आता ही चेरी आता तयार झालेली आहे, लहान मुलांना आपण देऊ शकतो खाण्यासाठी। तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा। थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।